नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैभव. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवक आयोग याला इंग्लिशमध्ये महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन असे म्हणतात. त्याचं संक्षिप्त रूप आहे MPSC, जे की मित्रांनो आपण सर्वांना माहीत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग हे महाराष्ट्र शासनाच्या खात्यातील वेगवेगळ्या सेवांसाठी आणि पदांसाठी स्पर्धा परीक्षा घेऊन उमेदवाराची निवड करण्याचं काम करते. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 315 अन्वये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. याच्यातून मित्रांनो उपजिल्हाधिकारी, पोलीस उपाधीक्षक, तहसीलदार, नायब तहसीलदार, गट विकास अधिकारी, मुख्याधिकारी इत्यादी वर्ग 1, वर्ग 2 व वर्ग 3 ची पदे भरलेली जातात. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवक आयोग म्हणजे MPSC, ज्याचं ब्रीदवाक्य आहे सुसुख निरभिलाष खिद्दते लोकहेतू. याचा सरळ अर्थ असा आहे मित्रांनो, जो व्यक्ती स्वतःसाठी नसून दुसऱ्यासाठी निस्वार्थपणे मदत करतो, कार्य करतो असा होतो. याचे मुख्यालय मित्रांनो मंत्रालय, मुंबई, भारत. बँक ऑफ इंडिया बिल्डिंग, 3रा माळा, MG रोड, हुतात्मा चौक, मुंबई येथे आहे. मित्रांनो, MPSCचा सेवा अंतर्गत प्रदेश महाराष्ट्र आहे, जे की आपण सर्वांना माहीत आहे, आणि याचा मालकही महाराष्ट्र शासन आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पदांसाठी निवड होते, ज्यामध्ये मित्रांनो MPC स्टेट सर्व्हिस एक्झामिनेशन, ज्याला मराठीमध्ये राज्यसेवा परीक्षा असे म्हणतात, MPSC महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशन, महाराष्ट्र वन सेवा परीक्षा. त्यानंतर मित्रांनो MPSC महाराष्ट्र ॲग्रिकल्चर सर्व्हिस एक्झामिनेशन, महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा. MPSC महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस ग्रेड A एक्झामिनेशन, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा गट अ परीक्षा. MPSC सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजनल जस्टिजल मॅजिस्टर फर्स्ट क्लास कॉम्पिटिटिव्ह एक्झाम, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग. तसेच मित्रांनो MPSC असिस्टंट मोटार व्हेकल इन्स्पेक्टर एक्झाम, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक. अशा वेगवेगळ्या परीक्षा मित्रांनो यातून घेतल्या जातात. तसेच MPSC असिस्टंट इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल गट 2, महाराष्ट्र इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग सर्व्हिस B, सहाय्यक अभियंता विद्युत श्रेणी 2, महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा गट ब. तसेच मित्रांनो आणखी MPSC पोलीस सब इन्स्पेक्टर एक्झामिनेशन, ज्याला मराठीतून पोलीस उपनिरीक्षक परीक्षा. त्यानंतर मित्रांनो पुढची परीक्षा आहे MPSC सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर एक्झामिनेशन, विक्रीकर निरीक्षक परीक्षा. त्यानंतर मित्रांनो MPSC टॅक्स असिस्टन्स एक्झामिनेशन, कर सहाय्यक गट क परीक्षा. त्यानंतर MPSC असिस्टंट एक्झामिनेशन सहाय्यक परीक्षा. त्यानंतर मित्रांनो MPSC क्लर्क टायपिस्ट एक्झामिनेशन, लिपिक टंकलेखक परीक्षा. तर मित्रांनो असं MPSC मधून इत्यादी प्रकारच्या परीक्षा घेतलेल्या जातात, जे की गट अ आणि गट ब आणि गट क्रमांक क अशा स्तराच्या परीक्षा असतात. तर मित्रांनो ही होती आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची थोडक्यात माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या MPSC UPSC विनर्स या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.